हॅलो दोस्तो, आजची कथा वडिलांची शेवटची ओळ. गावात पाटील कुटुंबाची चांगली प्रतिष्ठा. बापूराव पाटील हे गावात मानाने नावाजलेले माणूस. 2 मुलगे संजय आणि अमोल आणि 1 मुलगी स्वाती. सगळं पाहता हे घर सुखाचं वाटायचं, पण आतमध्ये मात्र एक न बोललेली भिंत होती. एक सकाळी गावभर बातमी पसरली, बापूराव गेले. सगळ्या विधी झाल्यावर एक दिवस वकील घरी आला. हातात वडिलांची वसियत होती. तो वाचायला लागला. माझी शेती, घर आणि सर्व मालमत्ता माझ्या एका मुलाला आणि मुलीला समसमान वाटली जावी, पण माझ्या एका मुलाला काहीही देऊ नये. कोण होता तो मुलगा आणि का त्याला मालमत्ता दिली नाही? हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरील लॉंग व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.